इथं कोणी गाडी लावली? ते संदीप भाऊ. आम्ही आमच्या मनाने काहीच नाही. हां, मग तेच सांगतो मी, संदीप भाऊनी. संदीप भाऊ वर्क आपण हां, त्यांना विचारून गेला. नाही मी त्याच्यामुळेच विचारलं तुम्हाला. हां, नाही ठीक आहे. नाही काम तुम्ही दुसरीकडे लावून करा, माझं काही म्हणणं नाही आहे. पण संदीप आसाराम सोनवणे यांनी तुम्हाला गाडी लावायला लावली इथं.